दोन ट्रेन सुरू होत आहे, महाराष्ट्राला तीन ट्रेन मिळत आहे, पण पंतप्रधान परत दुसऱ्यांदा येत आहे 15 दिवसात. जोपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत किंवा ती तारीख ठरवत नाहीत स्वतः, तोपर्यंत कदाचित त्यांचा मुक्काम दिल्लीतून मुंबईत पण राहू शकतो. कारण मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी या मुंबई महाराष्ट्रातले भाजप किंवा मिंदे गटाचे लोक असमर्थ आहेत, ते जिंकू शकत नाहीत. अर्थात मोदी जरी आले किंवा अख्खा देश जरी इथे लावला जसे इतर राज्यात लावतात, तरीही मुंबई महानगरपालिका शिवसेना जिंकेल याची पूर्ण खात्री असल्यामुळे ते आता मोदींचा पत्ता सारखा टाकला जातोय. मला प्रधानमंत्र्यांवरती फार टीका करायची नाही, मी करू शकतो, पण दिल्लीमध्ये पार्लमेंट सुरू असताना, अनेक महत्त्वाचे विषय सुरू असताना, अडाणीसारख्या विषयांवरती विरोधी पक्षाने घेरलं असताना, त्याच्यावरती उत्तर न देता प्रधानमंत्री मोदी मुंबईत येत आहेत. वंदे मातरम हे निमित्त आहे त्यांना मुंबई महानगरपालिका प्रधानमंत्र्यांना जिंकायची, म्हणजे हे फार महत्त्वाचं आहे की मुंबई महानगरपालिका प्रधानमंत्र्यांना जिंकायची. पण ठीक आहे, आम्ही सुद्धा इथे तयारीत आहोत. साहेब काय सांगाल, म्हणजे की अदानी या विषयावर पार्लमेंटमध्ये इतकं काहूर उठलंय. आज तुम्ही सामनामध्ये बराच समाचार घेतलेला आहे, भारतीय जनता पक्षाची रिझर्व्ह बँक तुम्ही म्हटलंय आहेच ना. राज्यसभा आणि लोकसभेमध्ये विरोधी पक्षानं प्रधानमंत्र्यासमोर अक्षरशः गोंधळ घातला, त्यांचं भाषण होऊ दिलं नाही. प्रधानमंत्री बोलत आले गोंधळात, ठीक आहे, पण तुमच्या भाषणाला जे प्रश्न उपस्थित केले विरोधी पक्षानं, त्याच्यावरती उत्तर देण्यासाठी तुम्ही का मागे? राहुल गांधी आणि विरोधी पक्षाने फार सोपे प्रश्न विचारले होते, प्रश्नपत्रिका फार सोपी होती की अदानींच्या मागे कोणती महाशक्ती, कोणती शक्ती आहे की जे किती नंबर त्यांचा होता, 400 का 500 नंबरला होते श्रीमंतांच्या यादीत, 600 नंबरला ते दुसऱ्या क्रमांकावर आले, अशी कोणती शक्ती आहे? आणि हा प्रश्न विचारत असताना सत्ताधारी बाकावरून मोदी मोदी अशा गर्जना होत होत्या, म्हणजे मोदी शक्ती आहे का? म्हणजे आपोआपच ते एक्सपोज होत आहे. राहुल गांधी यांनी असा प्रश्न विचारला विरोधी पक्षाच्या वतीनं की किती वेळा मोदी